त्यानंतर कोकणशाहीचा चेहरा, कोकणशाहीची वृत्तनिवेदिका अंकिता घावनळकर हिला देखील विनंती करतोय की कृपया तिने आपला सन्मान स्वीकारायचा आहे. रिया आळवेकर मॅडम यांना विनंती करतोय की अंकिताला सन्मान चिन्ह, श्रीफळ आणि प्रशस्ती पत्रक देऊन सन्मानित करायचं आहे. घावनाळ्यासारख्या एका छोट्याशा खेड्यातून येऊन कोकणशाहीची वृत्तनिवेदिका म्हणून तिने काम पाहिलं आणि अवघ्या काही महिन्यांमध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यात कोकणशाहीचा चेहरा बनली अशी अंकिता घावनळकर अगदी आजवर केलेल्या तिने कार्यकर्तृत्वाचा सन्मान म्हणून मॅडमच्या हस्ते कोकणशाहीच्या आणि स्वामिनी एज्युकेशनच्या मंचावर त्यांना सन्मानित केलं जात आहे. यानंतर कोकणशाहीची वृत्तनिवेदिका अंकिता घावनळकर हिला विनंती करतोय की त्याला थोडंसंच बोलायचं आहे, थोडंसंच बोलावं आणि थोडंसंच लवकरच संपवं. खरं तर ना अंकिता सर्व जमले, कोकणशाहीचा कार्यक्रम लाईव्ह देखील पाहिला जातो. सांगताना एक समाधान वाटते की 1.5 वर्षापूर्वी सुरू झालेलं हे कोकणशाही माझे हे 2 सहकारी राजेश हेदळकर आणि चिन्मय मुळे यांच्या सहकार्यानं हे उभं झालेलं कोकणशाही आणि वर्षभरापूर्वी आलेली ही आमची अंकिताचा सन्मान कोकणशाही करत नाही. हा कार्यक्रम संयुक्त विद्यमान आहे. आमचं ठरायच्या अगोदर स्वामिनींचा फोन आलेला की अंकिताचा सन्मान स्वामिनीच्या मंचावरती व्हावा. मला खरं समाधान वाटतंय की माझ्या चॅनलच्या अँकरचा, माझ्या चॅनलच्या वृत्तनिवेदिकेचा सन्मान हा दुसऱ्या कुठल्या तरी मंचावरती होतोय याचं समाधान एक प्रमुख म्हणून निश्चित आहे. आणि मी कालही आमच्या पर्सनल ग्रुपवरती मेसेज टाकलेला कार्यालयाच्या की अशा पद्धतीचा सन्मान हा माझ्या प्रत्येक सहकार्याचा ज्या दिवशी होईल ना सर मंचावरती, तो आयुष्यातला सगळ्यात समाधानाचा दिवस. अंकिता खूप साऱ्या शुभेच्छा, खूप प्रगती कर. हा सन्मान आणि इथं हे सर्वजण जे व्यक्त होत आहेत ना, म्हणजे खरडे मॅडम आहेत, पवार मॅडम आहेत, मॅडम ही सर्वजण जी काही व्यक्त होत आहेत ना, ह्याच्यातनं माझ्यासारख्या तरी तरुणाला फक्त आणि फक्त स्फूर्ती भेटते. तुला सुद्धा या सर्व भाषणातनं स्फूर्ती भेटेल. शिरवळकर मॅडम आहेत, या सर्वांच्या भाषणातनं स्फूर्ती घे, पुढे जा. असे मोठमोठे सन्मान तुझ्या पदरी पडो, सर्वांच्या पदरी पडो अशी अपेक्षा व्यक्त करतो. मुद्दामून माईक घेतला, लोकांना वाटतात की आपलोच कार्यक्रम आणि आपल्याच अँकरचा सत्कार होता. वाटा नाही, यांचं झालं, यांनी पहिलं ते मॅनेज केलं, सांगितलं, तर मग आम्ही एकत्र आहोत. धन्यवाद. अंकिता. नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. जास्त काही बोलणार नाहीये, फक्त आज जो माझा इथे सन्मान होतोय त्यामागे 2 गोष्टी आहेत. एक म्हणजे माझी पूर्ण फॅमिली आणि दुसरं म्हणजे कोकणशाही. ॲक्च्युली रडू नको, आज रडायचं नाही, आज हसायचं. ॲक्च्युली ग्रामीण भागातून, मी मालवणीमध्ये बोलते, ग्रामीण भागातून जेव्हा एखादा पोरग्या ज्यावेळी शहरात येतात त्यावेळी खूप गोष्टींना त्याला फेस करूचा लागता. गावात असं बोलला जायचं की कशात पाळत तुझ्या चढवंग कशा बाळा तुझ्या चढवंग शिकवतो, एवढ्या त्यांना काय करूचा. बट माझ्या फॅमिलीचा सपोर्ट आणि कोकणशाही, कारण माझ्या आयुष्यातला टर्निंग पॉईंट होता तो म्हणजे कोकणशाहीची मुलाखत. मला पण वाटलं नव्हतं की बाबा मी ग्रामीण भागातली पोरगी आहे आणि हे एवढं मोठं चॅनल शहरात सुरू झालंय, मला कुठून चान्स भेटणार. पण त्यांनी माझ्यात जे काय होतं म्हणजे वक्तृत्व म्हणा किंवा माझी बोलण्याची जी पद्धत होती किंवा माझा जो कॅमेरा फेस करायची पद्धत होती ती त्यांनी बघितली, त्यांनी मला संधी दिली आणि म्हणून आज मी हा सन्मान जो होतोय तो फक्त आणि फक्त कोकणशाहीमुळे आणि माझ्या फॅमिली सपोर्टमुळे. कारण प्रत्येक जे पाऊल पुढे टाकताना मला माझ्या फॅमिलीचा फुल सपोर्ट असतो. जा गुड्डी, तुला जे काय करायचं ते कर, आम्ही आहोत तुझ्या पाठीशी. बाकीचे लोक काय बोलतात याच्यावर लक्ष नाही ठेवायचं, आम्ही आहोत ना, मग झालं. त्याच्यामुळे माझे मम्मी पप्पा, दीदी आणि कोकणशाहीचे साई सर, हेदळकर सर, चिन्मय सर, प्रशांत सर यांनी खूप सपोर्ट केला आणि आज जो मी सन्मान घेतलाय तो फक्त आणि फक्त कोकणशाहीचे सर्व साई सर, हेदळकर सर, चिन्मय सर, रेवणकर सर आणि माझ्या फॅमिलीमुळे. सो मी सर्वांना एवढंच सांगेन की फॅमिली सपोर्ट हा एखाद्या मुलीसाठी खूप इम्पॉर्टंट असतो. कारण ज्यावेळी एखादी मुलगी ज्यावेळी बाहेर पडते ना त्यावेळी तिच्या फॅमिलीचा हात जर तिच्या डोक्यावर असेल तर तिला बाकी कोणत्याच संकटाला घाबरायची गरज नसते. कारण ज्यावेळी फॅमिलीचा हात ज्यावेळी डोक्यावर असतो ना त्यावेळी कोणतं पण संकट येऊ दे मग ती पोरगी घाबरणारच नाही. तसंच माझ्यासोबत झालंय. माझी फॅमिली आणि कोकणशाही
दोघांमुळे मी आज बिनधास्त वावरते आणि आज जो सन्मान झालाय तोही या दोघांमुळेच माझ्या पदरी पडलाय. सो धन्यवाद. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.